नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मित्रांनो मित्रांनो या लाईव्हचं मी जे टायटल तुम्हाला जे दिलं आहे ना, ते आहे हिरवेगार असं निसर्ग. तर मित्रांनो, मी माझ्याच गावामधील एका टेकडीवरती आलेलो आहे, ज्याला आम्ही राई म्हणून संबोधतो. तर आता या राईवरती मी आलेलो आहे. पाठीमागा मोर ओरडतो आहे. त्या लाईव्हवर तर मित्रांनो, या राईवरती मी आता आलेलो आहे. आणि इथे ना तुम्ही पाहू शकता, एकदम निसर्ग रम्य असं एकदम हिरवगार असं वातावरण सगळं झालेलं आहे. समोरच नारळाची काही झाडं आहेत. सोबत इथे आमच्या येथील शेतकऱ्यांनी ऊस लावलेले आहेत. तिकडे पुढे थोडं भात शेती केलेली आहे. आणि इथला जो संपूर्ण हा डोंगर माळ पाहताना मित्रांनो, तो आहे आमच्या येथील गौरेड्यांचं घर. तुम्हाला गौरेडे तर मित्रांनो माहितीच असतील, ज्याला आपण इंग्लिशमध्ये बायसन म्हणतो. आणि राधानगरीमधील हा एक प्रामुख्याने आढळून येणारा प्राणी आहे. हा इथून पुढे आहे ना, वरती सगळा जंगलच आहे. आणि माझ्यासोबत आहे ना, माझा भाऊ आलेला आहे. त्याचं सुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, विक्रांत पाटील व्लॉग्स म्हणून. मित्रांनो, तुम्ही थोडा वेळ निसर्गाचा अनुभव घ्या. निसर्ग तुम्ही पहा, खूप सुंदर निसर्ग आहे इथे. आणि इथे वरती या टेकडीवरती मित्रांनो मी आलो ना, त्यानंतर खूप भारावून गेलो इतका सुंदर निसर्ग पाहून. म्हणून म्हटलं की आपण लाईव्ह येऊयात आणि आपले जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनासुद्धा आपण दाखवूया आमच्या इथला जो निसर्ग आहे तो. ह्या सगळ्या झाड्याच्या मित्रांनो तुम्हाला दिसत आहेत ना, यामध्ये करवंदाच्या ज्या झाड्या असतात ना, त्या भरपूर आहेत. जिथे आम्ही उन्हाळ्यामध्ये जेव्हा गावाला येतो ना, तेव्हा तिथे भरपूर सारी करवंद खातो. थोडंसं आपण आतमध्ये वरतीसुद्धा जाऊया. चल विके, वर जाऊया. आणि मित्रांनो, लाईव्हमध्ये आहे ना मी रोटेट कॅमेरामधनं आलेलो आहे. स्क्रीन रोटेट केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे ना, तो आडवाच पाहावा लागेल. कारण आडव्या व्हिडिओमध्ये आहे ना, जो निसर्ग आहे तो भरपूर जास्त पाहता येतो. क्योंकि इतना वाट आहे ना वरती. मोराचा मित्रांनो तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. मित्रांनो, राधानगरी तालुक्याविषयी तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील ना, तर तुम्ही याच व्हिडिओमध्ये खालती कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आत्ताच लाईव्हमध्ये मी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन, जर तुम्ही आत्ता कोणी प्रश्न विचारलेत तर. मोर आणि लांडोर जे आहेत ना, ते भरपूर आहेत आमच्या इथे. तसेच गौरेडे भरपूर आहेत. अगदी इथपर्यंत म्हणजे शेताच्या बांधापर्यंत आहे ना गौरेडे येतात. आणि ऊसाची नासधूस देखील करतात. तर त्यासाठी आहे ना, तिथे जे उभे बांबू मारलेत त्याला ना वायरी लावलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना आतमध्ये येता येऊ नये. आपण दुसऱ्या वाटेने जाऊयात. तरी नशीब आज पाऊस थोडा शांत आहे सकाळपासून. काल भरपूर इथे पाऊस पडून गेला. आपल्या सबस्क्रायबर्सपैकी काही लोक अशी पण असतील जे यंदा गावाला गेले नाहीत सुट्टीच्या कारणामुळे. तर त्यांनासुद्धा निसर्ग मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
थोडं अजून वरती जावं लागेल आणि एकदा वरती आपण गेलो ना मित्रांनो, आमचं संपूर्ण गाव तुम्हाला या व्हिडिओमधून दिसेल. विकी आहेस ना रे? आणि मित्रांनो, मी गणपतीमध्ये प्रामुख्याने येण्याचं कारण हेच असतं की सगळीकडे असा हिरवेगार असा परिसर होतो. धबधब्यानं सुद्धा पाणी सुटतं, धबधब्यानं सुद्धा पाणी येतं, सॉरी, अगदी मनमुरादपणे कोसळतात सर्व धबधबे. आमच्या गावामध्येच 2 धबधबे आहेत आणि आमच्या गावापासून एक साधारण 4 किलोमीटरवरती एक धबधबा आहे जो राऊतवाडी धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. जाऊया वरती ना विकी अजून. नेटवर्क आहे ना वरती? नेटवर्क तर आहेच भरपूर सारा. आणि पूर्वीच्या काळाने मित्रांनो, आमची ही जी वाट आहे ना, या वाट्यावरून चालत जावं लागायचं दुसऱ्या गावामध्ये जर कोणाला जायचं असेल. फॉर एक्झाम्पल माझ्या आत्याचं जे गाव आहे ना, म्हणजे त्याचं नाव मांदवड म्हणून आहे, दुर्ग मांदवड. तर त्या गावाला जायचं असेल ना, तरी बघा ही वाट होती, जंगलातनं जावं लागायचं. मी आहे ना अजून वरती नाही जात आहे, कारण वरती कदाचित वाट आहे ना कुठेतरी बंद असू शकते. हा बघा, इथून तुम्ही हा निसर्ग पहा. आणि आज आहे ना मंडळी, गणपतीचा आजचा आमच्या इथला शेवटचा दिवस आहे, म्हणजे आजचा 6वा दिवस आहे. यंदा 6 दिवसाचे गौरी आणि गणपती होते. आणि ते विसर्जन जे आहे ना मित्रांनो, तुम्हाला जर पाहायचं असेल ना, तर हा बघा माझा बंधू आहे, माझा भाऊ विक्रांत पाटील, ह्याचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे, विक्रांत पाटील व्लॉग्स ना, विक्रांत पाटील व्लॉग्स. तो हा संपूर्ण जो व्लॉग आहे ना, तो संपूर्ण आज शूट करणार आहे. तर येत्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ आहे ना पाहायला मिळेल, विसर्जनाचा ना. तर तुम्ही आहे ना आताच त्याचं जे चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. मी त्याला या व्हिडिओमध्ये आहे ना थोड्या वेळाने टॅगसुद्धा करेन. चला तर मंडळी, आता मी हे लाईव्ह आहे ते बंद करतो. तुम्हाला काय प्रश्न असतील तुम्ही नक्की कमेंटद्वारे विचारा, मी त्याचे नंतर उत्तरं नक्की देईन. हा बघा निसर्ग. अजून थोडं वरती आपण गेलो ना, तिथे वाघसुद्धा भेटतील आपल्याला, त्यामुळे आपण एवढी रिस्क नको घेऊया. शांतपणे इथेच आपण इथे स्टॉप करून आहे ना आपण आपल्या घरी परत जाऊयात. स्टॉप कसं करतात रे? स्टॉप, ओके.